शेतकऱ्यांची चर्चा चालू असताना एका शेतकऱ्याने आपल्या शेतामध्ये 40 ते 50 बोंड असल्याचे सांगितले। मग इथं प्रश्न असा येतो की जर आपल्या शेतामध्ये 40 ते 50 बोंड आहेत तर मग आपल्याला 10 ते 11 क्विंटल कापूस का होतो? 40 ते 50 बोंडामध्ये आपण 20 ते 21 क्विंटलपर्यंत जे कापूस आहे तो घेऊ शकतो। तर याचंच उत्तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत। याआधी नवीन शेतकरी बांधवांनी जर आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। तर मित्रांनो, सगळ्यात आधी आपण एका एकरामध्ये वेगवेगळ्या अंतराने झाडांची संख्या किती बसते हे काढून घेऊया, कारण की उत्पादन आणि झाडांची संख्या यांचा जवळचा संबंध आहे। तर 4x2 या अंतराने जे आहे एका एकरामध्ये 5381 एवढी झाडं बसतात। 4 फूट म्हणजे 1.2 मीटर आणि 2 फूट म्हणजे 0.60 मीटर एवढं जे आहे ते मीटरमध्ये याचं कन्वर्शन होईल। तर एका एकरामध्ये एवढी झाडं बसतात। 4x1 याप्रमाणे 10,763 झाडं बसतात। तर आपण पाहू शकता आता ही थेरॉटिकली एकरी झाडांची संख्या झाली, परंतु ॲक्च्युली जर पाहिलं तर कापसाचं जे काही जर्मिनेशन पर्सेंटेज आहे ते 85% असतं। म्हणून यामधून जे आहे ते फक्त 85% झाडं आपले उगवतात। जर आपण खाडे भरले नसतील तर जर खाडे भरले असतील तर झाडांची संख्या आपली मेंटेन राहू शकते। तर माझ्या शेतामध्ये 29 तास आहेत आणि 260 झाड एका तासामध्ये आहे। तर अशा प्रकारे 8000 झाडं जे आहे ते एका एकरामध्ये बसलेली आहेत। आता आपण वेगवेगळ्या बोंड संख्येनुसार एका झाडापासून किती कापूस निघू शकतो ते जाणून घेऊया। जर आपल्या कापसावर 30 बोंड असेल आणि एका बोंडाचं वजन 5 ग्राम असेल तर एका झाडापासून 150 ग्राम म्हणजे 0.15 किलो एवढं आपल्याला कापूस मिळेल। 40 बोंड असेल तर 200 ग्राम म्हणजे 0.2 किलो। तर आपण पाहू शकता ही बोंडांची संख्या प्रत्येक झाडाला एकसारखी नसते। ज्या झाडाला चांगलं अंतर भेटलं आहे किंवा जे झाड धुऱ्याकडे आहे अशा झाडांना आपल्याला सगळ्यात जास्त बोंड दिसतील। म्हणजे 8000 झाडापैकी आपल्याला 1000 असे झाडं भेटतील ज्याला सगळ्यात जास्त बोंडांची संख्या असेल, आणि जे सर्वसाधारण जे झाडं असतील त्याला मीडियम जे आहे ते बोंडांची संख्या असेल। मग अंदाजित उत्पादन घेण्यासाठी आपल्याला या बोंडांची सरासरी घेणे आवश्यक आहे। सरासरी घेताना आपल्याला जे झाड धुऱ्याकडे आहे किंवा ज्यांना अंतर चांगले भेटलं आहे असे झाड आपल्याला वगळून टाकायचं आहे। जे झाड एका लाईनमध्ये असतील असे सरळ जेवढे झाडं आपल्याला मोजणे शक्य होऊ शकते तेवढे झाड मोजायचे आहेत। कोण्या झाडाला 20 बोंड असतील, कोणाला 30 असतील, कोणाला 40 असतील। तर या सगळ्या बोंडांची बेरीज करायची आहे आणि जेवढे झाडं आपण काउंट केले तेवढ्या नंबरनं त्याला डिवाईड करायचं आहे। जसं की आपण 3 जर झाडं मोजली तर त्याला 3 भागिले करायचं आहे। तर आपलं सरासरी बोंडांची संख्या निघून जाईल। आता जर आपण बोंडांची सरासरी 30 धरली, एका बोंडाचं वजन 5 ग्राम धरलं आणि एका एकरामध्ये झाडांची संख्या 8000 धरली तर आपल्याला 12 क्विंटल एवढं कापूस होणार। आणि जर आपण 40 बोंडांची सरासरी धरली तर आपल्याला 16 क्विंटल एवढं कापूस होणार। आपण या 30 बोंडाच्या सरासरीने वेगवेगळ्या अंतरामध्ये जर अंदाजित उत्पादन काढण्याचा प्रयत्न केला तर ते काही उत्पादन अशा प्रकारे येईल 8 क्विंटल, 12 क्विंटल आणि 6 क्विंटल। म्हणजे बोंडांची सरासरी तेवढीच राहिली असता जर आपली झाडांची संख्या कमी झाली तर आपल्याला उत्पादन कमी होईल। 40 बोंडाच्या सरासरीने आपल्याला अशा प्रकारचं काही उत्पादन होणार आहे। आणि जर आपण हे अंतर वाढवलं म्हणजे 5x3 हे अंतर जर केलं तर एका एकरामध्ये आपले 2870 एवढे झाडं बसतील। तर यासाठी आपल्याला सरासरी खूप जास्त लागणार आहे। 14 क्विंटल उत्पादन घेण्यासाठी आपल्याला जवळपास 100 बोंड लागणार आहेत। आता हे अंदाजित उत्पादन प्लस मायनस 1-2 क्विंटल राहील। तर याच्यासाठी 3 कारणीभूत घटक आहेत। पहिलं म्हणजे सरासरी बोंडांची संख्या। आपण फक्त 3 झाडांची बोंड संख्या मोजून सरासरी अचूकपणे काढू शकत नाहीत, कारण की प्रत्येक झाडाला जे बोंडांची संख्या आहे ते वेगवेगळी असते। तर याच्यासाठी आपण जेवढी जास्त झाडं मोजू शकतो तेवढी मोजा, जेणेकरून तुम्हाला अचूकपणे सरासरी काढण्यासाठी मदत होईल। त्यानंतर दुसरं फॅक्टर म्हणजे प्रत्येक बोंडांचं वजन आणि तिसरं म्हणजे एकरी झाडांची संख्या। मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीनचं अंदाजित उत्पादन काढू। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि प्रश्न असतील तर खाली कमेंटमध्ये लिहा। नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद।